डेज ऑफ द वीक. आठवड्यातले नावा. डेज ऑफ द वीक. आठवड्यातले नावा. संडे आयतार. संडे आयतार. मंडे सोमार. मंडे सोमार. ट्यूसडे मंगळार. ट्यूसडे मंगळार. वेनसडे बुधवार. वेन्सडे बुधवार. थर्सडे ब्रेस्तार. थर्सडे ब्रेस्तार. फ्रायडे शुक्रार. फ्रायडे शुक्रार. सॅटर्डे शनिवार. सॅटर्डे शनिवार. If you like the video, please subscribe to my channel. Thank you.